नगरपालिका लोणावळाच्या वतीनं 15 सप्टेंबर 2020 मंगळवार या रोजी आपण महासर्वेक्षण टप्पा क्रमांक 1 राबवणार आहोत। या सर्वेक्षणाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण या सर्वेक्षणामध्ये सर्व स्वयंसेवी संस्था, राजकीय पक्ष आणि ऑफिसर्स, त्याचप्रमाणे शिक्षक या सर्वांना आपण यामध्ये समावेश करून घेतलेला आहे। एकूण 576 लोक किंवा 576 स्वयंसेवक हे या सर्वेक्षणामध्ये सहभागी होणार आहेत। साधारणतः 25 कुटुंबासाठी एक सेक्टर ऑफिसर असं आपण त्यांना आयडेंटिफाय केलेलं आहे। हे सेक्टर ऑफिसर आपले घरोघरी जातील, त्यांना आम्ही एक प्रश्नावली दिलेली आहे। तर या प्रश्नावलीमध्ये जे काही प्रश्न असतील, ज्या काही रीडिंग्स असतील, तर त्याला आपण अतिशय प्रामाणिकपणे सामोरं जा आणि त्यांना खरी माहिती सांगा। या टप्प्यामध्ये आपण मंगळवारी सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत संपूर्णपणे लॉकडाऊन करणार आहोत। या दिवशी कुठल्याही प्रकारचे ऑफिसेस, दुकानं असतील किंवा कुठलीही वाहतूक ही सगळी संपूर्णपणे बंद राहील आणि संपूर्ण फक्त दिवसभर हा सर्वेक्षणाचाच टप्पा या दिवशी आपण राबवणार आहोत। तर हे सर्वेक्षण करत असताना माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण जे सर्वेक्षणासाठी येणारे सेक्टर ऑफिसर्स आहेत तर त्यांना प्रामाणिकपणे माहिती द्या, लपून बसू नका आणि सर्वांना सहकार्य करा। त्याचप्रमाणे या दिवशी आपण जवळपास 2000 अँटीजेन टेस्ट करणार आहेत। या अँटीजेन टेस्टमध्ये जे काही नागरिक पॉझिटिव्ह येणार आहेत, सकाळी 8 ते 12 मध्ये आपण हे सर्वेक्षण करणार आहेत। 8 ते 12 मध्ये जे काही नागरिक पॉझिटिव्ह येतील त्यांचे त्यानंतर हाय रिस्क कॉन्टॅक्ट आपण पाहणार आहेत। या हाय रिस्क कॉन्टॅक्टमध्ये आपले सर्व पुन्हा हे सेक्टर ऑफिसर्स घरोघरी जाऊन त्यांचे परत स्वॅब घेतील आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे सर्व आपलं जे सर्वेक्षण आहे हे संपणार आहे। या दिवशी आमचा अंदाज आहे साधारणतः 250 ते 300 लोक आपल्याला या ठिकाणी पॉझिटिव्ह मिळण्याची शक्यता आहे। परंतु एवढे सापडले तरी आपण घाबरून जायचं कारण नाही, कारण आपण टेस्ट खूप जास्त मोठ्या प्रमाणात करतो आहोत आणि त्यामुळं एवढे सापडल्यानंतर प्रत्येकालाच आपण क्वारंटाईन सेंटरमध्ये किंवा आयसोलेशन सेंटरमध्ये ठेवणार असं नाहीये। ज्यांच्या घरामध्ये सफिशियंट जागा आहे, सेपरेट रूम आहे, जे कुटुंबापासून अलिप्त राहू शकतात, तर अशांना आपण होम आयसोलेशन देणार आहेत। होम आयसोलेशन करताना आपण त्यांना एक निश्चितपणे एक मेडिसिनचं प्रोटोकॉल देणार आहेत। त्यांनी कुठल्या औषधं खायची आहेत, किती दिवस खायची आहेत आणि त्यांच्या आवश्यकतेनुसार आपण डॉक्टरच्या व्हिजिट देखील आपण घरी ठेवणार आहेत। ज्यांची ऐपत आहे अशा लोकांसाठी आपण लोणावळा शहरामध्ये एक हॉटेल आयडेंटिफाय केलेलं आहे आणि त्यांच्याशी आमचं निगोशिएशन चालू आहे। तर पेड बेसवरती आपण त्या ठिकाणी आयसोलेशन करू शकता, ज्या ठिकाणी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे सुविधा मिळणार आहेत। त्या ठिकाणी आपल्याला रूममध्ये जेवण असेल किंवा डॉक्टरांच्या व्हिजिट्स असतील, हे सगळं व्यवस्थित आपल्याला जसं आपण CCC मध्ये करतोय किंवा कोरोना केअर सेंटरमध्ये करतोय तशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी सोय मिळणार आहे। आपले जे स्वॅब कलेक्शन सेंटर आहेत, या जवळपासच्या स्वॅब कलेक्शन सेंटरमध्ये आपण सर्वांनी स्वतः येऊन स्वॅब कलेक्शन किंवा टेस्टिंग करून घ्यायचं आहे, असे मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो। धन्यवाद।